नजाकत भरा है छक्का आता हुआ बल्लेबाज सुहास पवार के बल्ले से। आता ही मैदान के भीतर एक खूबसूरत शॉट स्क्वायर ऑफ द विकेट डीप पॉइंट पर यह छक्का और छक्के के साथ इनिंग की शुरुआत। टीम का स्कोर 58 रन स्कोरबोर्ड के ऊपर। अच्छी गेंद इस बार, अच्छी गेंद, लेन गेंद थी, कटकड़ा चाहते थे, फिर एक बार बैकफुट पर जाकर बल्लेबाज सुहास पवार लेकर गेंद सीधे विकेट कीपर के दस्तरवे डॉट गेंद के साथ 58 रन स्कोरबोर्ड के ऊपर। पहले गेंद पर विकेट हासिल की गेंदबाज दीपराज ने अपने टीम के लिए इस आखिरी डेथ ओवर में, जिस ओवर में बल्लेबाज अक्सर हावी होते हैं गेंदबाज के ऊपर, लेकिन वो विकेट के साथ शुरुआत। अगली गेंद लेफ्ट आर्म ओवर द विकेट रहेंगे, स्ट्राइक पर सुहास पवार। अच्छी गेंद, अच्छी गेंद, फिर एक बार अगर देखा जाए तो बल्लेबाज के बल्ले से इस बार भी गेंद दूर रखे, ऑफ स्टंप से बाहर ये गेंद विकेट कीपर समर्थ गावस के हाथों में। आते ही छक्का जरूर आता हुआ, लेकिन उसके बाद के अगले गेंदे अगर देखी जाए तो लगातार 2 गेंदे डॉट आते हुए गेंदबाज दीपराज के इस ओवर में। आगे करे मिस टाइम शॉट, गेंद हवा में, कवर पर मौका बनेगा, शॉट कवर पर फील्डर मौजूद और एक आसान सा कैच। सुहास पवार एक छक्का लगाकर वापस लौटेंगे बैक टू द पवेलियन। 58 रन, लॉस ऑफ 3 विकेट। ओवर की शुरुआत विकेट के साथ, उसके बाद एक छक्का, लगातार की 2 डॉट गेंदे और एक बड़ी सफलता। सुहास पवार इस बल्लेबाज को आउट किया। अच्छी गेंदबाजी इकोनॉमिकल ये ओवर आखिरी डेथ ओवर में। नए बल्लेबाज स्ट्राइक पर संदीप, इस पार की आखिरी गेंद। लोअर फुल टॉस, गेंद सीधे बल्ले के साथ लॉन्ग ऑफ पर इस गेंद को खेला। पहला रन काफी तेजी के साथ पूरा करते हुए दूसरे रन की कोशिश, और दूसरा रन भी आसानी के साथ वो पूरा होता हुआ। आखिरी गेंद पर संदीप के बल्ले से ये 2 रन, और इस 2 रन के साथ 6 ओवर के बाद 3 विकेट के नुकसान पर शिलेम क्रिकेटर टीम पहले बल्लेबाजी करते हुए बनाते हुए 60 रन और 61 रन का टारगेट इस सेमीफाइनल के मुकाबले में समृद्धि क्रिकेटर्स नावेलिम क्रिकेट टीम के सामने। Shri Nave Tashildar sir is here. I request you to please kindly take your seat in the dais. The Sarpanch of Koti Panchayat. Thank you so much for joining us for Dalvi Chashak 2.0. थँक्यू सर. दुसऱ्या इनिंगला सुरुवात होईल. कमेंट्री बॉक्समध्ये नक्कीच आपण आवाज ऐकूया. मालवणीचा बुलंद आवाज सर बादल चौधरी कमेंट्री बॉक्समध्ये जॉईन होतील सेकंड इनिंगसाठी. आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय सर्व मान्यवर, सहर्ष स्वागत या स्पर्धेदरम्यान या सर्व मान्यवरांचं. आणि कमेंट्री बॉक्समध्ये नेक्स्ट इनिंगला सुरुवात, कमेंट्री बॉक्समध्ये आवाज सर बादल चौधरी यांचा आपण ऐकूया. Ravindra Gowde is also here. Thank you so much, sir, for joining us for Dalvi Chashak 2.0.
अशी प्रेक्षकांसाठी एक सूचना आहे. प्रेक्षकांसाठी एक सूचना. Check this.
together and let's welcome him. We welcome you, Rauf Mullah, sir. Thank you so much for joining. Check this. Check, check. Check this. Check this. Check this, like this. Check. Check this. Check. What's happening to the lights? We have many games to play. The technician, I request the Kamakshi Cricketer Club, please resolve the issue as the crowd is cheering. I know. What's happening? Is it Diwali? Is this a Christmas? Who is coming? I don't know. I think the lion of Ponta has arrived. Only one thing can happen. When this kind of sound comes, this is the only one champ of Ponta. I think he's here. May I have attention, please? All the people out here, flashlights on, because the Lion of Ponta, ladies and gentlemen, boys and girls, make some noise to the person. Yes, the guy, the leader of Ponta, Shri Vishwanath Apurv Dalve. This can be done only when the king arrives. This is our soil. This is Ponta. Everybody, put your hands together to Vishwanath Apurv Dalve. As we have the chief guest, Shri Ramesh Tawardkar, the Minister of Sports and Art and Culture. Kenan was the Ranji player. He is here. And along with that, we have Virendra Dhaulikar, the chairperson of Ponta Municipal Council. If you can hear me, ladies and gentlemen, kindly stand up and let's welcome Shri Ramesh Tawardkar, the Sports Minister and Art and Culture Minister, along with the sponsorer and the Vishwanath Apur Dalve. The king himself walked royally in front of approx 2,000 spectators. This is Dalve Chashak 2.0. First time in the history this kind of tournament in 25 years throughout in Goa. This
displays me an international. It feels an immense pleasure to be an MC, to be an host for this Kamakshi Cricket Club. Ladies and gentlemen, boys and girls, put your hands together to our very own Shri Ramesh Tavadkar, the Sports Minister and Art and Culture Minister for Kamakshi Cricket Club. Along with that, already sounds of firecracker, the lion entered the sports complex. Ladies and gentlemen, put your hands together. Let's welcome the icon, the gentleman of Ponda, my leader, my pride, Vishwanath Apurv Dalve. Alongside us we have one more youth icon. Everybody knows him. He is the chairperson of PMC. Put your hands together and let's welcome Virendra Dhawekar. And we have as a cricket idol sitting on the dais. No need to introduce. All the cricket lovers, all the cricketing fans knows him. He has represented 35 one-day games, 34 T20 games, have played for Goa for 20 years, from under 13 up to the senior team. Take a bow and put your hands together and let's welcome Kenan Waz. And alongside us we have Navit Tashildar sir, the Sarpanch of Kotti Panchayat. Along with that we have Shri Pritesh Gaukar, the newly elected ZP member of Kandepar Kotte. As we welcome Abhijit Gaude, the Punch member as well. As we welcome Nilkant sir, the Punch member, along with Vidya Punalekar ma'am, Deepa Kolvekar, Shaunak Borkar, and all the team, 16 team owners. Now, as we say, as people, you can hear me. This is the first time happening. Is it yes or no? Say it louder. Is it yes or no? People, in 25 years, the first time in this soil, the big and the best tournament. It feels like we are in the Chinnaswamy Stadium, watching out the cricket. Let's preach cheers to Kamakshi Cricket Club. Hip hip! Hip hip! Hip hip! And let's get started. So yes, I welcome all the dignitaries on the dais. A special welcome to our very own, the businessman, Rauf Mullah sir. Thank you so much for joining Dalvi Chashak 2.0. All the owners, thank you so much. First thing foremost, it was a grand entry. No one knew what exactly is happening. And when the firecracks burst, that time we came to know, then yes, the lion is coming on the sports complex ground. And yes, today's chief guest, Shri Ramesh Tavadkar sir, thank you so much for joining. Thank you. Put your hands together, ladies and gentlemen. First thing foremost, I request Pritam sir, to please kindly welcome the dignitaries as the president of Kamakshi Cricket Club, Dalvi Chashak 2.0. Over to you, sir. As meanwhile, we'll resume with the match, requesting the commentators to please kindly take over and handle the best innings of second. Thank you so much. थँक यू अशित. कामाक्षी क्रिकेट क्लब आयोजित प्रोग्रेसिव्ह फोंडा यांच्या संयुक्त विद्यमाने
सिल्वर जुबिली इयर सेलिब्रेशनमध्ये दळवी चषक 2026 दुसरं पर्व ऑल गोवा पंचायत म्युन्सिपॅलिटी लेवलची दुसरी सेमीफिनाले आपण पाहतोय। या सामन्यामध्ये समृद्धी क्रिकेटर्स नावेली संघ नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय साहिल गवस कर्णधार या नात्याने घेतोय आणि प्रतिस्पर्धी संघ इम्रान मुल्लाच्या नेतृत्वाखाली अंशवी शिवसाई शेल्डेम संघ निर्धारित 6 षटकामध्ये धावा जमवतोय 60। विजयासाठी 61 धावांचं लक्ष्य घेऊन समृद्धी क्रिकेटर्स नावेलीम संघाची सलामीची जोडी मैदानावर। आमचे ऑफिशियल्स राजेश शिंगणापूरकर, सदगीर नाईक, मोहसिन पुण्यापालकर, वामन मयेकर यांच्यासोबत कॉमेंट्री बॉक्स अशोक नाईक, श्याम कलंगुटकर, संतोष मर्ये, सुमेध काळसेकर, सनी शेटये, हरीश काकोडकर, आमचे अँकर अशित वेरेकर यांच्यासोबत मी बादल चौधरी आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय। आपण ही स्पर्धा लाईव्ह पाहतोय, लाईव्ह एज या यूट्यूब चॅनलवर। आपल्या सर्वांचं स्वागत। स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स फोंडा मैदानावर अचूक आकडेवारीस आमचे स्कोरर आमच्याशी जोडले जात आहेत। साईश नाईक आणि आवाज ऐकतोय शांता साऊंड। पंचांचा इशारा येतोय या सेकंड इनिंगसाठी प्लेचा। मान्यवर कक्ष आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतोय। आमचे मंत्री महोदय या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय मंत्री महोदय, त्याचप्रमाणे विश्वनाथ अपूर्व दळवी, मंचावरील सर्व मान्यवरांना विनम्र अभिवादन करून आपण मैदानाकडे वळूया। दुसऱ्या इनिंगची सुरुवात समर्थ गावच स्ट्रायकर एंडवर। बॉलिंग मार्कवर सोमेश, पहिल्या चेंडूवर पुलचा फटका सक्सेसफुल ठरतोय, सीमारेषा पार, दळवी चषक षटकार। पहिल्या चेंडूवर दणदणीत, खणखणीत, आकर्षक, लाजवाब सुरुवात समर्थ गावच, मॅन फ्रॉम नावेली। यानंतर मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू, हलक्या हाताचा फटका, गली रिजनमध्ये एकेरी धाव समर्थच्या नावावर। 61 धावांचा पाठलाग, पहिलं षटक प्रगतीपथावर। मराठी, हिंदी, इंग्लिश समालोचनासोबतच मालवणी कोकणी केंद्रावर सुद्धा तुमचा सगळ्यांचा अगदी मना काळजासून हात जोडून स्वागत असा। 61 रन्सांचा पाठलाग, रन झाले 7। समर्थ गावस पहिल्या चेंडूवर मारलेलो नाकार मुटको मिड विकेटच्या कपडावरसून करूच्या असर 61 रन झाले 7। साहिल पहिल्यांदाच दिसतलो स्ट्रायकर एंडवर। अजून एक दर्जेदार वलयांकित खेळाडू नाविलिम संघाच्या वतीन। दुसऱ्या बाजून मॅन्डेटरी पॉवर प्लेसाठी बॉलिंग मार्कवर सोमेश, 2 बॉलमध्ये 7 रन्सांचा खर्च, फक्त 2 खेळाडूंचा प्रोटेक्शन, सर्कलच्या पैलाडी। तटयार्ड सर्कल क्रिकेटच्या परिभाषेत जे का म्हटलं जातं, पण या सर्कल अगदी पुराणापासून प्रसिद्ध असा। महाभारतात सुद्धा या सर्कल होता, ज्याका चक्रव्यूह म्हटलं जायचो। रामायणात सुद्धा या सर्कल होता, ज्याका लक्ष्मण रेषा म्हटली जायची। ताच या चक्रव्यूह 30 सर्कल, मॅन्डेटरी पॉवर प्ले, बॉलिंग मार्कवर सोमेश, तिसरा बॉल। आखो टप्प्याचा चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न होतो, बॅटची कड घेऊन चेंडू शरीराच्या दिशेने साहिलच्या। थोडेसे वेदना साहिलला नक्की जाणवले, पण जवळपास 5000 प्रेक्षक वर्ग समोर, यूट्यूबच्या माध्यमातून जोडले गेलेले आमचे हजारो प्रेक्षक या सगळ्यांसमोर साहिल हे वेदना आपल्या चेहऱ्यावर दाखवू शकणार नाही, पण हे वेदना त्याका दाखवचे लागतले आपल्या बॅटच्या माध्यमातून। तो जखमी झालेलो वाघ असा कसो करतलो पलटवार। 3 बॉल सरले, रन झाले 7। वायडी शॉर्कर बॅटर पासून बरोच लांब राहणारो सोमेशचा कौतुक करूचा लागत, कारण सोमेशला माहिती होता एखादो चेंडू बॅटरच्या अंगार बसल्यानंतर बॅटर स्टेप आउट करतलो, पुढे येतलो, आणि त्यामुळे सोमेशने अगदी चतुराईन तो चेंडू बॅटर साहिल पासून ठेवलो खूपच लांब। डॉट बॉल, मालवणी कोकणी भाषेतलो पोलांडो कुवांडो चेंडू समाप्त। रन स्थिरावले 7 रन्सावर, पाठलाग करूचा असा 61 अजून एक यॉर्कर लाईन, सटीक लाईन, क्रिकेटचा ब्रह्मास्त्र, वायू अस्त्र, पर्जन्य अस्त्र। 1 रन या बॉलवर, एका रनसानीशी बदललो धावफलक 8 रन्सावर। गोव्याच्या खेळाडूंवर महाराष्ट्रान सिंधुदुर्ग जिल्ह्यात किती प्रेम केला त्याचा उदाहरण स्ट्रायकर एंडवर असा। समर्थ गावसचो खेळ बघण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात बांदा नगरीमध्ये 1 लाख रुपयांची विशेष स्पर्धा भरवली गेली। स्पर्धेचा उद्देश एकच होतो, समर्थ गावस येऊन बांद्यामध्ये खेळाचो।
ह्या इतक्या प्रेम महाराष्ट्रानं केला गोमंतक भूमीच्या सगळ्या खेळाडूंवर, तोच समर्थ स्ट्रायकर यांच्या दिशेने सुपरमॅन ऑफ गोवा. टार्गेट असा 61 रन्सांचा बॉलिंग मार्कवर सोमेश. पहिल्या ओव्हरीचो शेवटचा बॉल, रिव्हर्स स्वीप करण्याचा प्रयत्न, स्विच हिट करण्याचा प्रयत्न. पहिल्या ओव्हरीची सांगता झाली. 61 तो पाठलाग, धावसंख्या स्थिरावली 10.6च्या सरासरीन करूच्या असत. रन पहिल्या ओव्हरीत रन झाले फक्त 8. पहिल्या ओव्हरीच्या शेवटच्या बॉलवर समर्थचो इरादो सपशेल फसलो रिव्हर्स स्वीपचो. ज्या रिव्हर्स स्वीपसाठी खूप सुंदर मालवणी कोकणी म्हणी असत. मराच्या डोराक चराचे वडी, सुक्या जीवाक वलो बिबो. लागलो तर तीर, नाहीतर फकीर, उडालो तर कावळो, बुडालो तर बेडूक. पण या पहिल्या प्रयत्नात तरी समर्थ असफल असा. पण अजून संधी समर्थाकडे पण असतली. दुसऱ्या षटकाचो खेळ होतलो सुरू. दुसऱ्या षटकात सुद्धा थोडासा नियंत्रण असा गोलंदाजीवर. 3 खेळाडू फक्त दिसतले सर्कलच्या पहिलाडी. अजून एक मॅन्डेटरी पॉवर प्ले. 6 ओव्हरींचो खेळ करूच्या असत. 61 पहिली ओव्हर सरली, रन झाले 8. गोलंदाजीत बदल. या टीममध्ये आयकॉन खेळाडू म्हणजे तो समावेश केलो गेलो कल्याणचो दर्जेदार खेळाडू सुहास पवार. खरा तर प्रश्न पडलेलो सुहासला बॅटिंगच्या वेळी इतको उशिरा का उतरलो. सुहास सारखो खेळाडू, दाजी नायकासारखो खेळाडू आयकॉन म्हणून ज्यांका खेळा घेतल्यानंतर पहिल्या 1-2 ओव्हरीत खास करून सर्कलमध्ये जर ते उतारले असते तर चित्र वेगळा दिसला असता. पण सुहास यो असो खेळाडू असा मॅन विथ गोल्डन आर्म, मिडास टच लाभलेलो खेळाडू आणि तो खै जरी असलो तर पत्त्यातल्या एक्क्यासारख्याच काम करतलो. तो सुहास बॉलिंग मार्कवर. खेळी आठवा सुहासची माथेरान प्रीमियर लीग अक्षरशः गाजवली या खेळाडून. तो सुहास बॉलिंग मार्कवर. समोर डावखुऱ्या हाताचो साहिल गावस. स्विच करण्याचा प्रयत्न. 1 रन्सासाठी बदललो धावफलक, बदलली स्ट्राईक. धावसंख्या 9 रन्सावर. नावेलीमचो संघ मैदानावर. समृद्धी क्रिकेटर्स नावेली, दुसऱ्या बाजून अंशवी शिवसाई शेळले. नावेलीम या गावचा वैशिष्ट्य असा, गावस या आडनावाचे जरी खेळाडू काढले तरी गोवा राज्यात दर्जेदार असो एकाच आडनावाचो 11 जणांचो संघ ज्या गावातून तयार होऊ शकता तो गाव म्हणजे नावेली. याच नावेली नावाचो एक गाव महाराष्ट्रात सुद्धा असा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा असा. या गावचा दुसरा वैशिष्ट्य. समर्थ गावस सुपरमॅन असा यो. काय जबरदस्त कामगिरी संपूर्ण स्पर्धेत, खास करून विकेट किपिंग, फलंदाजी. दुसऱ्या बाजून विचार केलो तर सुहास पवार हे एक दर्जेदार आयकॉनिक खेळाडू, आयकॉन खेळाडू. महाराष्ट्रासह भारतातल्या सगळ्या मोठ्या स्पर्धेमध्ये ज्याचा नाणा अगदी खणखणीत वाजला. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या प्रयत्नात सुटलेलो झेल आणि त्या सुटलेल्या झेलावर इलेलो 1 रन. समर्थ गावसला जीवदान देणं कितपत महागडा ठरताला या येणारो काळ सांगतलो. कारण समर्थ यो असो खेळाडू असा जीवदान मिळाल्यानंतर तो मारता कमी आणि घसटता जास्त. ॲक्शन रिप्ले बघा. समर्थ गावस सारख्या देखण्या अष्टपैलू खेळाडूक बाद करण्याची संधी इलेली. जेल सुटलो गेलो. मालवणी कोकणी भाषेत सांगायचा जर झाला तर देव इलो देव पण पदरच नाही घेऊक. धावसंख्या डबल फिगर्स 10 रन्सावर करूच्या असत. 61 साहिल गावस स्ट्रायकर एंडवर. समोर सुहास पवार. कल्याण प्रीमियर लीग स्पर्धेतली सुहासची जबरदस्त गोलंदाजी आजही तुमच्या डोळ्यासमोर असतली. तोच सुहास. खरा तर सुहास या नावात ताकद आणि त्याच्या आडनावात प्रचंड पॉवर सुद्धा असा. उडालेलो कारंजो मिडावच्या दिशेन. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली वळ्यात येऊन पडलो चेंडू आणि लागला ह्या पहिला कलाम. पहिलो खेळाडू तंबूच्या दिशेन 10 रन्सावर.